Okay, now the fresh question we are going to start is the content of the deed of apartment, and that is section 11, and content of the deed of declaration. Deed of करा हा declaration. Section number 13. आता आधी समजून घ्या की दोन्ही कधी कधी होतात. हा समजा मी एक बिल्डर आहे हा आणि मी एक प्लॉट खरेदी केलाय काय रिकामा प्लॉट एक खरेदी केला. ओके, हा माझा रिकामा प्लॉट आहे. तर माझा स्वतःच्या ओनरशिपचा हा प्लॉट आहे ना, तर रिकामा प्लॉट बरोबर जागा हा. मग आता मला ह्याच्यावरती बिल्डिंग बांधायच्यात आणि त्या बिल्डिंग मध्ये अपार्टमेंट बांधायच्यात. ओके, मग मला आधी काय करायला लागेल सांगा. तर ह्या प्रॉपर्टीला अपार्टमेंट ऍक्ट खाली रजिस्टर करून घ्यायला लागेल आणि डिक्लेअर करून घ्यायला लागेल की आता ही प्रॉपर्टी सिंगल ओनरच्या ओनरशिपची राहिलेली नाही, तर ही प्रॉपर्टी आता अपार्टमेंट ओनरशिपची प्रॉपर्टी झालेली आहे. तेव्हा जे करायचं त्याला काय म्हणायचं सांगा, तर डीड ऑफ डिक्लेरेशन. हा, आणि मग ज्या वेळेला पहिल्यांदा तो बिल्डर किंवा त्या ज्याने ती दोन्ही प्रॉपर्टी बांधलेली आहे तो जो बांधलेली प्रॉपर्टी केलेला तो बिल्डर असेल हा, तो एका सिंगल पर्सनला ह्यातला एक अपार्टमेंट विकतोय सेल करतोय, त्यावेळेला तो काय करेल सांगा, डीड ऑफ अपार्टमेंट. म्हणजे आपलं रेग्युलर सेल डीड म्हणजे कोण आहे सांगा, तर डीड ऑफ अपार्टमेंट आहे हा. आता तो बिल्डरनं मला हा अपार्टमेंट विकलाय सिंगल हा, आणि मला परत तो बीला विकायचा. ओके, तर मी सुद्धा बीला काय करून देणार, परत डीड ऑफ अपार्टमेंट. त्यामुळे एकाच डीड ऑफ अपार्टमेंट किती पण वेळा होऊ शकते. जितक्यांदा ते परत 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 विकलं जाईल तितक्यांदा त्याचं काय होईल सांगा, तर डीड ऑफ अपार्टमेंट होईल तिथं. पण डीड ऑफ डिक्लेरेशन म्हणजे लक्षात येतं तुम्हाला, जेव्हा आपण ती प्रॉपर्टी पहिल्यांदा अपार्टमेंट प्रॉपर्टी म्हणून रजिस्टर करून घेतो, कोण सांगा, त्या खालच्या प्रॉपर्टीचा ओनर, तेव्हा काय होते सांगा, तर ते डीड ऑफ डिक्लेरेशन म्हणतात. ओके, सेक्शन 11 सेक्शन 13 डीड ऑफ अपार्टमेंट 11 सेक्शन 13 मध्ये डीड ऑफ डिक्लेरेशन. स्पीडअप फटाफट बघूया, बघा कळलेला हा सेक्शन. आधी एक करेक्शन करून घ्या फटाफट. बाय मिस्टेक बऱ्यापैकी नोट्स मध्ये माझ्याकडून बऱ्याच ठिकाणी 2F 2A 2B असं झालेलं आहे, पण ते ऍक्च्युली 3A 3B 3F हा. तसंच इथं सुद्धा डिक्लेरेशन शब्द 3J खाली डिफाईन आहे. 2J झालाय नोट्स मध्ये, तो 3J करून घ्या. According to section 3J, declaration means an instrument by which a properties are submitted to the provision of this act. हा, लक्षात आलं मी जे सांगितलेलं. डिक्लेरेशन म्हणजे एक डॉक्युमेंट आहे ज्यानं ती जी बिल्डरने घेतलेली प्रॉपर्टी होती ती ऍक्ट खाली रजिस्टर झाली, आणि त्याचं डिक्लेरेशन ऑफकोर्स लॉफुली अमेंड केलं जाऊ शकते. ओके, मग डिक्लेरेशन मध्ये काय असेल ते कशामध्ये दिलेलं सांगा, तर सेक्शन 11 मध्ये दिलेलं आहे हा. सेक्शन 12 नुसार ऑफ दिस ऍक्ट एव्हरी अपार्टमेंट ओनरला डीड ऑफ अपार्टमेंट बनवावं लागेल, आणि सेक्शन 13 मध्ये त्या डीड ऑफ अपार्टमेंट किंवा डीड ऑफ डिक्लेरेशनचं रजिस्ट्रेशन अमेंडमेंट वगैरे कशा पद्धतीने करायचं ते काय केलेलं आहे तर दिलेलं आहे हा. अगेन इथं काय करा, तुम्ही करेक्शन करा हा. पीडीएफ केल्यामुळे मला ते चेंज करता येत नाहीये. डीड ऑफ डिक्लेरेशनचं सेक्शन 12 टाका. काय कंटेंट ऑफ डीड ऑफ अपार्टमेंट सेक्शन 11 टाका, कंटेंट ऑफ डीड ऑफ डिक्लेरेशन सेक्शन 12 टाका, आणि दोन्हीच्या रजिस्ट्रेशनचं अल्टरेशन आणि अमेंडमेंटचं सेक्शन 13 आहे. सेक्शन 13 दोन्हीला कॉमन आहे, आणि सेक्शन 12 आणि 11 त्याचं इंडिव्हिज्युअल सेक्शन आहे. त्यामुळे फक्त ते वरती हेडिंग मध्ये 13च्या जागी 12 करा, बाकी खाली सगळं बरोबर आहे. ओके, लेट्स स्टार्ट. रोमन 2 काय केलं सांगा, डिक्लेरेशनची डेफिनेशन. हा, डिक्लेरेशन म्हणजे काय सांगा, तर डिक्लेरेशन मीन्स अन इन्स्ट्रुमेंट बाय विच अ प्रॉपर्टी सबमिटेड टू द प्रोव्हिजन ऑफ द ऍक्ट. डिक्लेरेशन म्हणजे काय सांगा, तर एक डॉक्युमेंट आहे ज्याने ती प्रॉपर्टी ऍक्ट खाली सबमिट केलेली आहे. Okay, you again make a correction in the notes. Deed of apartmentचं सेक्शन 12. आता काही करेक्शन नाही आहे, एवढंच आहे. डीड ऑफ अपार्टमेंटचं सेक्शन आहे 12, डीड ऑफ डिक्लेरेशनचं सेक्शन आहे 11. उलटे झाले ऑफकोर्स, आणि बरोबर आहे ना, आधी डिक्लेरेशन होणार ना, मग अपार्टमेंट डीड बनणार आहे. त्यामुळे डीड ऑफ अपार्टमेंटचं सेक्शन किती सांगा, तर 12 आहे. डीड ऑफ अपार्टमेंटचं सेक्शन, डीड ऑफ डिक्लेरेशनचं सेक्शन 11 आहे, डीड ऑफ अपार्टमेंटचं सेक्शन 12 आहे, आणि दोन्हीच्या रजिस्ट्रेशनचं सेक्शन किती सांगा, तर 13 आहे. आणि मग खाली बरोबर लिहिलेलं आहे, खरं वरती फक्त ती मिस्टेक झालेली आहे हा. खाली बघा, अकॉर्डिंग टू सेक्शन 11 एव्हरी डिक्लेरेशन शॅल कंटेन सर्टन पर्टिक्युलर, जसं की लँडचं डिस्क्रिप्शन, बिल्डिंगचं डिस्क्रिप्शन वगैरे, अपार्टमेंट नंबर वगैरे. नंतर सेक्शन 12 एव्हरी अपार्टमेंट ओनर इज रिक्वायर्ड टू एक्झिक्यूट द डीड ऑफ अपार्टमेंट, आणि सेक्शन 13
त्याच्यामधलं डिक्लेरेशन मधल्या अमेंडमेंट्स वगैरे वगैरे काय म्हणतात कव्हर अप होतील तिथं. ओके, सो ऑल अबाउट इट कॅन बी डिस्कस्ड ॲज अंडर. रोमन 2 करायचं डिक्लेरेशन सेक्शन 3J. ओके, डिक्लेरेशन म्हणजे डॉक्युमेंट ज्याला ती प्रॉपर्टी ह्या खाली काय होतं तर सबमिट केली जाते. हा, declaration means an instrument by which a property is submitted to the provision of the act and the declaration can be amended lawfully time to time. Okay, declaration मध्ये काय काय असेल बघा. सेक्शन नंबर 11 कंटेंट ऑफ द डिस्क्रिप्शन. हा सोपं आहे काय अगदी. एव्हरी सच अ डिक्लेरेशन शॅल कंटेन द फॉलोइंग पर्टिक्युलर. नंबर 1 बघा, त्या लँडचं डिस्क्रिप्शन पाहिजे ना, कारण डिस्क्रिप्शन दिल्याशिवाय कसं सांगणार ना की कुठली लँड आहे ती जी आम्ही हा खाली सबमिट केलेली आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन ऑफ द लँड ऑन विच अ बिल्डिंग अँड इम्प्रुव्हमेंट आर टू बी लोकेटेड अँड वेदर द लँड इज अ फ्री होल्ड, लीज होल्ड एक्सेट्रा. ओके, नंबर 2 काय लागेल सांगा तर त्या हा लँडचे बाकीचे डिस्क्रिप्शन. ओके, डिस्क्रिप्शन ऑफ द बिल्डिंग स्टेटिंग द नंबर ऑफ द स्टोरी, बेसमेंट, द नंबर ऑफ अपार्टमेंट. लक्षात आला, आधी खालच्या बेसिक लँडचं डिस्क्रिप्शन, मग त्या लँडवरच्या बिल्डिंगचं डिस्क्रिप्शन. हा, देन नंबर 3 बघा, अपार्टमेंट नंबर हा ऑफ इच अपार्टमेंट असते ना, 3 नंबर बिल्डिंग त्यात 2A वगैरे. हा, द नंबर ऑफ अपार्टमेंट ऑफ इच अपार्टमेंट अँड द स्टेटमेंट ऑफ द लोकेशन, त्याचा अप्रॉक्सिमेट एरिया किती आहे. हा, नंबर ऑफ द रूम, परत कॉमन एरिया टू विच इट हॅज ऍक्सेस. ओके, कुठल्या रोडला कनेक्टेड आहे and any other data necessary for the identification. हा, then next one, त्या प्रॉपर्टी मधलं कॉमन एरिया अँड फॅसिलिटीचं डिस्क्रिप्शन. डिस्क्रिप्शन ऑफ द कॉमन एरिया अँड फॅसिलिटी. ओके, नंतर डिस्क्रिप्शन ऑफ द लिमिटेड कॉमन एरिया अँड फॅसिलिटी इफ एनी स्टेटिंग टू विच अपार्टमेंट हा their use is a reserved. Description of the limited common area and facility if any stating to which apartment their use is a resort. Okay, डिस्क्रिप्शन ऑफ लिमिटेड कॉमन एरिया अँड फॅसिलिटी म्हणजे काही कॉमन एरिया अँड फॅसिलिटी त्याचं काही लिमिटेड यूज ठरलेलं असेल, त्यासाठी तर रिझर्व असेल तर ते पण मेन्शन केले जाईल. नंतर व्हॅल्यू ऑफ द प्रॉपर्टी ऑफ इच अपार्टमेंट, पर्सेंटेज ऑफ अनडिवायडेड इंटरेस्ट इन द कॉमन एरिया अँड फॅसिलिटी. पूर्ण प्रॉपर्टीचं व्हॅल्यू, प्रत्येक अपार्टमेंटचं व्हॅल्यू, त्या प्रत्येक अपार्टमेंटच्या ओनरचा त्या त्या अपार्टमेंट मध्ये कॉमन एरिया अँड फॅसिलिटी मधला अनडिवायडेड इंटरेस्ट किती आहे. हा, नंतर बिल्डिंग रेसिडेन्शियल आहे, कमर्शियल आहे, बोथ आहे. हा, म्हणजे कुठल्या पर्पजसाठी बिल्डिंग कन्स्ट्रक्ट केलेली आहे. स्टेटमेंट ऑफ द पर्पज फॉर विच अ बिल्डिंग अँड ईच अपार्टमेंट इज इंटेंडेड ऑर रिस्ट्रिक्टेड ॲज अ यूज. हा, देन नेक्स्ट, द नेम ऑफ द पर्सन टू रिसीव्ह द सर्व्हिस ऑफ असोसिएशन, हिज ॲड्रेस इन द सिटी, टाउन, विलेज in which apartment is situated. Okay, त्या अपार्टमेंटशी रिलेटेड काही पण पोस्टेज येणार असेल किंवा काही दुसरं सर्व्हिस रिसीव्ह होणार असेल तर कुणाकडे रिसीव्ह होईल त्या व्यक्तीचं नाव. देन सगळं टेक्निकल आहे, त्याला थोडंसं बोर होऊ शकतंय तुम्हाला. प्रोव्हिजन as to the percentage of the vote by apartment owner in case of the rebuild, repair, etc. Of the property or sale of property destroyed, damaged. त्या प्रॉपर्टीला रिबिल्ड करायचं झालं, रिपेअर करायचं झालं तर कमीत कमी किती टक्के वोट यायला पाहिजे. हा, ते पण कशामध्ये लिहिलेलं असतं, डीड ऑफ डिक्लेरेशन मध्ये. हा, म्हणजे बाबा कमीत कमी 70% अपार्टमेंट ओनरनी म्हटलं तरच रिबिल्ड करायचं वगैरे. एनी अदर डिटेल कनेक्टेड विथ द प्रॉपर्टी. हा, आणि द मेथड बाय विच डिक्लेरेशन बी अमेंडेड कन्सिस्टंट विथ द प्रोव्हिजन ऑफ द ऍक्ट. हा, कुठल्या पद्धतीने डिक्लेरेशन अमेंड करता येऊ शकते ते पण काय केलं जाईल सांगा तर डीड ऑफ डिक्लेरेशन मध्येच लिहिलं जात आहे. हा, मग नंतर बघा, ट्रू कॉपी ऑफ डिक्लेरेशन अँड बायलॉज कुणाकडे फाईल अप करून टाकायला लागते तर कॉम्पिटंट ऑथॉरिटीकडे टाकायला लागतंय. मग कॉम्पिटंट ऑथॉरिटी म्हणजे कोण, तो एक छोटासा पॉईंट काय केलेला तर तिथं टाकून दिलेला. इन रिलेशन टू द बिल्डिंग कन्स्ट्रक्टेड or to be constructed in the housing and area development authority established under section 3. कोण असेल सांगा, हाऊसिंग अँड एरिया डेव्हलपमेंट ऑथॉरिटी. काय असेल सांगा तर कॉम्पिटंट ऑथॉरिटी असेल तिथं. हा, आणि तो दुसरा ऍक्ट जो आहे सोसायटी ऍक्ट खाली, त्याखाली कॉपरेटिव्ह सोसायटीचा जो रजिस्टर्ड ऑफिसर असेल त्यामुळे डेप्युटी अँड चीफ इंजिनियर और अदर ऑफिसर काय असतील सांगा तर कॉम्पिटंट ऑथॉरिटी असतील. त्यामुळे त्या कुठल्या एरिया ऍक्ट खाली आहे त्यावर कॉम्पिटंट ऑथॉरिटी वेगवेगळी दिलेली आहे. हा, तर इन अ वे अगदी सोपं म्हणजे टेक्निकल इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला एखादी प्रॉपर्टी ऍक्ट खाली अपार्टमेंट प्रॉपर्टी म्हणून डिक्लेअर करून घ्यायची असेल तर त्या लँडचं डिस्क्रिप्शन, बिल्डिंगचं डिस्क्रिप्शन, इच अपार्टमेंटचं नंबर विथ त्याचं लोकेशन, अप्रॉक्सिमेट एरिया. हा, त्याच्यानंतर कॉमन एरिया अँड फॅसिलिटीचं डिस्क्रिप्शन, कॉमन एरिया अँड फॅसिलिटीच्या युजवर काही लिमिटेशन असेल तर ते लिमिटेशन, प्रत्येक प्रॉपर्टीचं व्हॅल्यू. हा, पर्पज ऑफ बिल्डिंग ज्याच्यासाठी ती बिल्डिंग वापरली जाणार आहे,
नेम ऑफ पर्सन हु इज गोइंग टू रिसीव्ह एनी डॉक्युमेंट्स एक्सेट्रा ऑन बिहाफ ऑफ अपार्टमेंट ओनर्स. नंतर किती पर्सेंटेज ऑफ वोट असेल तरच हा रिपेअर रिबिल्ड करता येईल ते. अदर डिटेल कनेक्टेड विथ द प्रॉपर्टी आणि मेथड बाय विच दिस डिक्लेरेशन कॅन बी अमेंडेड. सगळं डीड ऑफ कशामध्ये लिहायचं सांगा तर डिक्लेरेशन मध्ये लिहायचं. ओके. देन कंटेंट ऑफ द डीड ऑफ अपार्टमेंट. समजून घ्या आता पूर्ण वेगळी कन्सेप्ट सुरू झाली. हा मला माझी अपार्टमेंट म्हणजे माझा ते घर विकायचंय तर सेल डीड नाही करणार. अपार्टमेंट खाली आपण काय करणार डीड ऑफ अपार्टमेंट करणार आहे. हा मग काय असेल सांगा. तुम्ही खरेदी पत्र माझ्या मते सरासरी सगळ्यांनी बघितलेलं असेल कधीतरी प्रॉपर्टीचा. तर जे आपण खरेदी पत्रात लिहितो सेल डीड मध्ये जे आपण लिहितो तेच कशामध्ये लिहायचं सांगा तर डीड ऑफ अपार्टमेंट मध्ये लिहायचं. हा ओके. बघा the section does not prescribe the form of deed of apartment like a form of declaration पण प्रिस्क्राईब द कंटेंट. ओके. कंटेंट काय काय असेल बघा. नंबर 1 काय प्रॉपर्टी विकायची ते सगळ्यात पहिलं लिहावं लागेल ना. सो डिस्क्रिप्शन ऑफ द प्रॉपर्टी. ओके. नंबर 2 पर्टिक्युलर ऑफ अपार्टमेंट अदर पर्टिक्युलर रिगार्डिंग द प्रॉपर आयडेंटिफिकेशन. त्या अपार्टमेंटचे पर्टिक्युलर्स म्हणजे लक्षात आले काय व्हॉट एव्हर 80/60 चा हा आहे आणि बाकीचे काय आयडेंटिफिकेशनचे पर्टिक्युलर्स असतील ते. देन नेक्स्ट वन कुठल्या पर्पज साठी ते विका लागले रेसिडेन्शियल कमर्शियल व्हॉट. हा स्टेटमेंट ऑफ द यूज फॉर विच अपार्टमेंट इज इंटेंडेड अँड द रिस्ट्रिक्शन्स ऑन द यूज इफ एनी. हा देन प्रत्येकाचा पर्सेंटेज ऑफ शेअर. percentage of the share of the apartment owner in the common area and facility. Then any other detail which the parties to the deed may deem desirable to set forth consistent with the declaration and the act. आणि other जे काही डिटेल्स आहेत ते रिक्वायर्ड असतील. लक्षात आलं तुम्हाला काय काय त्या प्रॉपर्टीचं डिस्क्रिप्शन. नंबर 2 त्या पर्टिक्युलर अपार्टमेंटचे पर्टिक्युलर्स आणि बाकी डिटेल्स ऑफ आयडेंटिफिकेशन. हा स्टेटमेंट ऑफ द यूज कॉमन एरिया अँड फॅसिलिटी मधला शेअर आणि अदर डिटेल्स काय लागतील ते काय करायला लागतील तर द्यावे लागतील तिथे. इथं पण तसंच आहे बघा. डीड ऑफ अपार्टमेंट काय सांगा सिम्पल सेल डीड आहे. इज नथिंग बट अ डीड ऑफ कन्व्हेन्स. ओके. सेलच्या ऐवजी हे करायचं आहे और ट्रान्सफर बाय ऑफ अ सेल हा इन फेअर ऑफ अपार्टमेंट ओनर एज अ परचेसर. ओके. देअरफॉर काय सांगा तर नॉर्मल जे सेलचे डिटेल्स असतात ते ह्यात काय येतात तर येतात. हा ह्याचं पण असंच आहे. कॉम्पिटंट अथॉरिटीकडे ट्रू कॉपी फाईल करायला लागतं तुम्हाला. ट्रू कॉपी ऑफ एव्हरी डीड ऑफ अपार्टमेंट शॅल बी फाइल्ड इन द ऑफिस ऑफ कोणाकडे सांगा तर कॉम्पिटंट अथॉरिटी. बरं आता मी तुम्हाला मगाशी ऑलरेडी सांगितलेलं आहे. पहिलं डीड ऑफ अपार्टमेंट कुणाकडून कुणाकडे होईल सांगा. जो त्या पूर्ण एंटायर बिल्डिंगचा मालक असेल की नाही बिल्डर त्याच्याकडून पहिलं डीड ऑफ अपार्टमेंट कुणाला होईल सांगा तर त्या अपार्टमेंट ओनरला जो पहिल्यांदा खरेदी करेल. आणि मग नंतर तो अपार्टमेंट ओनर कुणाला दुसऱ्याला विकला की मग काय ते इकडून बिकडं बीकडून तिकडं कुणाकडूनही कुणाकडे जाऊ शकतात तिथं. ओके. हा स्टॅम्प ड्युटी लागते तर येस स्पेशल स्टॅम्प ड्युटी इज लेविड ऑन द डॉक्युमेंट एक्झिक्युटेड अंडर ऑर पर्सियंट टू द महाराष्ट्र फ्लॅट ऍक्ट खाली पण आणि ओनरशिप ऍक्ट खाली पण स्टॅम्प ड्युटीच्या प्रोव्हिजन्स आहेत. ओके. हे काही केलं नाही सांगा. सब्जेक्टिव्ह पेपर असेल तर सेक्शन 11 आणि 12 ला सोप्या भाषेत परत काय केलेलं आहे तर एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामुळे एक्सप्लेनेशन ऑफ सेक्शन 11 आणि 12 ला आपण जाणार नाहीये. डिरेक्टली रजिस्ट्रेशन ऑफ द डिक्लेरेशन deed of apartment and the copies of the floor plan section number 13 वर या. deed of declaration असू दे त्याचंही रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. deed of apartment असू दे त्याचंही रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. हा बघा the section provide the 6 things being done or complied with. Like number 1 the declaration on every deed of apartment and the floor plan. त्या फ्लोअर प्लॅन समजतं ना. अपार्टमेंट बनवायचं असेल तर आपल्याला त्याचा प्लॅन मॅप तयार करून घ्यावा लागतो आधी प्लॅनिंगचा. हा तर ते फ्लोअर प्लॅन शॅल बी रजिस्टर्ड अंडर द रजिस्ट्रेशन ऍक्ट. त्याला रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली रजिस्टर करून घ्यावं लागेल. ओके. सायमल्टेनियसली नेक्स्ट वन बघा. Simultaneously with the registration of the declaration, the floor plan of the building certified by architecture showing layout, location, dimensions of apartment, name of building, and that it has no name, it is to be registered. लक्षात आलं तुम्हाला. डीड ऑफ डिक्लेरेशन आहे डीड ऑफ अपार्टमेंट बद्दल बरोबर. फ्लोअर प्लॅन जो कोण सर्टिफाय केलेलं सांगा आर्किटेक्चरनं. हा त्याचं लेआउट लोकेशन असतं ना. प्रत्येक अपार्टमेंटच्या आधी लेआउट काढूनच घेतात. बघितलं असेल तुम्ही की हा बिल्डिंग बनल्यानंतर अशी दिसणार आहे म्हणून ते आपल्याला आणून दाखवतात बघा. हा तर त्याच्या डायमेन्शन्स हा बिल्डिंगला काय नाव देणार आहे देणार नसलं तर काय नाव नाही देणार आहे हे सगळं पण रजिस्टर करून घ्यावं लागतंय. हा देन नेक्स्ट वन बघा.
in all the registration office, a book called as the Register of Declaration and Deed of Apartment under Maharashtra Ownership Act 1970 and index relating thereto shall be kept. प्रत्येक रजिस्टर ऑफिस मध्ये एक वेगळं रजिस्टर असते अपार्टमेंट ऍक्ट खालचं हा, and it shall be in a form and shall contain the particular state government may prescribe. State government will prescribe करेल ते details त्याच्यामध्ये असतील. Okay, then it shall be the duty of every manager, board of manager to send the sub register of district where the property containing apartment situated a certified copy of declaration deed of apartment together with the memorandum containing such a particular as state government prescribe. प्रत्येक अपार्टमेंट सोसायटीचा तो किंवा अपार्टमेंट असोसिएशनचा जो मॅनेजर किंवा बोर्ड ऑफ मॅनेजर असतील त्यांची ड्युटी असेल की ज्या सब रजिस्ट्रार ऑफ डिस्ट्रिक्ट खाली तुमची प्रॉपर्टी येते त्याला डीड ऑफ अपार्टमेंट अँड डीड ऑफ डिक्लेरेशनची सर्टिफाईड कॉपी ते काय करतील तर पाठवून दिल. ओके, the registrar shall register the declaration along with the floor plan of building and deed of apartment in the register kept under Maharashtra Ownership of Apartment Act 1970 and enter the particular in index. आणि मग तो रजिस्ट्रार सगळं रजिस्टर करून घेईल आणि इंडेक्स मध्ये नोंद त्याची होईल. The provision of registration act shall applicable to the registration of declaration and deed of apartment. Okay, registration act जसं प्रोव्हिजन आपल्या सॅलरीला वगैरे लागू होतात तशाच प्रोव्हिजन त्या कशाला लागू होतात सांगा तर रजिस्ट्रेशन ऑफ डीड ऑफ डिक्लेरेशन अँड डीड ऑफ अपार्टमेंट पण. ओके, म्हणजेच काय तर डीड ऑफ डिक्लेरेशन, डीड ऑफ अपार्टमेंट आणि फ्लोअर प्लॅन हा ते सगळं काय करून घ्यायचं सांगा रजिस्टर करायचं. त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट जरी केला तरी त्या अमेंडमेंट पण काय करून घ्यायला लागतील तुम्हाला रजिस्टर करून घ्यायला लागतील. सो इन अ वे सेक्शन 11, 12, 13 आपण डिस्कस केलं. हा सेक्शन 11 डीड ऑफ डिक्लेरेशन, सेक्शन 12 डीड ऑफ अपार्टमेंट आणि डीड ऑफ डिक्लेरेशन, डीड ऑफ अपार्टमेंट आणि फ्लोअर प्लॅन त्याचं रजिस्ट्रेशन सेक्शन 13 असं मी आपण हा 8.3 काय केलं आपण तर डीड ऑफ डिक्लेरेशन अँड डीड ऑफ अपार्टमेंट फिनिश केलेला आहे. हा, इफ यू हॅव एनी डाऊट विचारा नाहीतर फटाफट पुढचा क्वेश्चन बाय लॉज घेऊया म्हणजे आपला प्रॉपर्टी लॉ काय होतं तर एंड होतो.